देखो अभी हमने मैं तो पहले लीला पूनावाला फाउंडेशन की चेयरपर्सन बोल रही हूँ और मेरे बाजू में बैठी हुई है उनका नाम है प्रीति खरे, वो हमारी नई CEO है। ये बरस का स्कॉलरशिप अभी हमारा 24th ईयर है, ऑलरेडी लॉन्च किया हुआ है। ये टाइम भी जैसे लास्ट ईयर किया था, इट्स ऑनलाइन एप्लीकेशन और हम लोग पोस्ट ग्रेजुएशन अंडर ग्रेजुएट में इंजीनियरिंग ऑल टाइप्स ऑफ इंजीनियरिंग डिप्लोमा टू इंजीनियरिंग फार्मेसी नर्सिंग प्योर साइंसेस ये सब कोर्सेज की स्कॉलरशिप देने वाले हैं। ऑलरेडी अपलोड किए हुए हैं फॉर्म्स, इट इज़ ओपन अवेलेबल ऑन द नेट। कब बंद कब होगी ये आप नेक्स्ट सवाल आता है, क्लास कब होगी वो हम नहीं कह सकते, डिपेंड्स अपॉन हाउ मेनी गर्ल्स आर रिस्पॉन्डिंग। हमारी कुछ लिमिटेड है अवेलेबिलिटी जिसकी जितनी फंड्स है, हम रफली ये बरस भी लास्ट ईयर हमने पुणे के डिस्ट्रिक्ट में खाली 600 स्कॉलरशिप दी थी, ये बरस भी हमारा गोल है 600-700 स्कॉलरशिप देंगे। और जब जैसे फॉर्म आते जाएंगे, अगर पहले जास्ती फॉर्म आए तो बंद कर देंगे, इट इज़ ऑन फर्स्ट कम फर्स्ट सर्व, जो पहले फॉर्म अप्लाई करेंगे अपलोड करेंगे फॉर्म भरेंगे उसको पहले बुलाएंगे। तो ये बरस हम लास्ट ईयर हमारा एक बरस का जो स्कॉलरशिप दिया था, चार बरस का है कोर्स, किसका दो बरस का कोर्स है, किसका तीन बरस का कोर्स है, लेकिन हम पूरा कोर्स का देते हैं। पूरा कोर्स का लास्ट ईयर हमने जो किया था 10 करोड़ का कमिटमेंट किया था और डिस्पर्समेंट हो गया है पहले बरस में कम इसका, खाली नई स्कॉलरशिप वो सब मिला के लास्ट ईयर हमारा 18 करोड़ का एक्चुअल स्कॉलरशिप दिया हुआ है। मैम 23 साल हो गई, 24वां साल है आपका, तो क्या कहेंगे इसके बारे में? 24 साल में तो हम तैयारी कर रहे हैं 25 साल की, क्योंकि वो तो हमारा 12 साल होने वाला है नेक्स्ट ईयर, लेकिन 24 साल में हमने क्या यही बोला कि हम कम से कम 700 तक स्कॉलरशिप देंगे और अब तक हमने 80 करोड़ का स्कॉलरशिप दिया हुआ है। इन 23 ईयर्स वी हैव ऑलरेडी गिवन 80 करोड़ ऑफ स्कॉलरशिप्स और ये बरस ऐड करके कम से कम और कमिटमेंट 10 करोड़ का तो हो गए। तो आवर गोल इज दैट नेक्स्ट ईयर वी वॉन्ट टू रीच अ गोल ऑफ गेटिंग मैनी मैक्सिमम नंबर ऑफ गर्ल्स। वी हैव नाउ रीच्ड अबाउट 8,500 गर्ल्स, ये बरस का 600 लिया तो अराउंड वी विल रीच अराउंड 920-930 गर्ल्स। नेक्स्ट ईयर हमको 10,000 लड़कियों से जास्ती आगे बढ़ना है। थैंक यू। कम मेरिट बेस्ड स्कॉलरशिप, आई थिंक नेक्स्ट क्वेश्चन ये तो कि बात क्या होना स्कॉलरशिप ये बंद आता है जान शक्त नहीं, डिपेंड्स अपॉन हमारा इलाक एप्लीकेशन कैसे लेता है। जैसे एप्लीकेशन डाली यानी हम बजट डायरेक्टर एप्लीकेशन डाली तब बंद करूँगा, पहले क्या बंद करना है हमें 2-3 दिन का नोटिस देना कि आता हमें 3 दिन के साथ बंद करना रहे, कारण जास्त एप्लीकेशन जो उपयोग नहीं पैसे कैसे करें, कारण या वर्षी हमें कमीत कमी तब 700 स्कॉलरशिप देना रहे। आणि आतापर्यंत आपण 8,500 स्कॉलरशिप दिली आहे 23 वर्षात, आणि 23 वर्षात आम्ही आतापर्यंत 80 कोटी खर्च केला आहे स्कॉलरशिप, आणि ह्या वर्षी ॲड करणार आम्ही स्कॉलरशिप कमी कमी ह्या कोटी कमी कमी करायला लागणार 400 कोटींचा, आणि हे सगळं आम्ही करतोय आम्हाला पाठवून आहे सुरू केला आमच्या स्वतःच्या फंडिंगनी, कारण का आता पुष्कळ आमचं बाहेर पाहिजे आहे कॉर्पोरेट कंपनीज आहे इंडिव्हिज्युअल आहे हे सगळं आम्हाला पार्टनरशिपमध्ये तुमच्याबरोबर काम करतात, आणि विचारते का तुमच्याबरोबर काय काम करतात, आमच्याबरोबर काम करतात आणि आमच्या डॉक्युमेंटेशन सिस्टम व्हेरी गुड ट्रेनिंग प्रोग्राम्स परंतु आमची जी स्कॉलरशिप आम्ही ज्यांना प्रोग्रेस रिपोर्ट देतो आहे त्यांना ऑडिट स्टेटमेंट देतो आहे की कसे स्पेंडिंग होत आहे, म्हणून आमच्याकडे पार्टनर्स पुष्कळ चांगले चांगले पार्टनर आहेत आणि आम्ही ट्राय करतो टू रीच आउट मो गर्ल्स अँड टू गेट मो पार्टनर्स सो दॅट वी कॅन डू मो वर्क। आणि आणखी स्कॉलरशिप सोडून आम्ही काय करतो की आमची CEO ती मॅडम ती सांगणार आहे, कारण ती आता जॉईन झालेली आहे 3-1 महिने झाले आम्हाला जॉईन झालेली आहे, शी इज जॉईन टू एन्शुअर दॅट वी गेट प्रॉपर सपोर्ट इन द मॉडर्नायझेशन ऑफ द सिस्टम, कारण आम्ही आता ते डिजिटल टेक्नॉलॉजीमध्ये सगळं आहे, म्हणजे सोशल मीडिया कसे यूज करायचा काय करायचा ते त्यांचा स्ट्रॉंग पॉईंट आहे, म्हणून ते आता त्यांच्या हातात दिलेलं आहे सगळं कामं करायला, सांगणार की काय करतो। तो जसं मॅडमने सांगितलं, लीला मॅडमने सांगितलं की यावर्षी आपण
जवळजवळ 700 मुलींना अजून स्कॉलरशिप देऊ आणि सगळे मिळून जवळजवळ आपण 9000 वरती मुली स्कॉलरशिप आपण यावेळेस देऊ. पुढच्या वर्षी 25 वर्षी आणि 25 वर्षी ऑफकोर्स फाउंडेशनचं विजन असेल की आपण खूप जास्त माइलस्टोन अचीव्ह करून खूप जास्त मुलींना रीच आउट करू आणि स्कॉलरशिप देऊ. जसं मॅमने सांगितलं तसं की या मुली ज्या आहेत त्या ॲक्च्युली आपण म्हणतो मिलेनियल जनरेशन, जनरेशन मिलेनियल त्यांच्याबरोबर ते इंगेज कसा व्हायचा. स्कॉलरशिप एक गोष्ट आहे जी आपण देतो जे खूप स्ट्रॉंग त्यांना स्ट्रॉंगली सपोर्ट करतं, बट अलॉंग विथ स्कॉलरशिप आम्ही मुलींमध्ये खूप इन्व्हेस्ट करतो त्यांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी, त्यांचं एम्प्लॉयबिलिटी स्किल्स डेव्हलपमेंटसाठी, त्यांचं इंग्लिश कम्युनिकेशन हे खूप इम्पॉर्टंट आहे कारण की मुली आपल्या खूप साऱ्या रुरल डिस्ट्रिक्टमधनं येत आहेत पुण्यामधनं, तर त्यांना इंग्लिशमध्ये जास्तीत जास्त कॉन्फिडन्स व्हावा, बोलण्याची त्यांना मदत करावी आणि कॉन्फिडेंटली त्यांनी पुढे जॉब जेव्हा घेतात किंवा त्यांना आला पाहिजे कॉन्फिडन्स, त्याच्यामध्ये खूप सारे इन्व्हेस्टमेंट. सो वेगवेगळे ट्रेनिंग प्रोग्राम्स त्यांच्यासाठी होतात, सेल्फ डिफेन्स वर्कशॉप, बँकिंग अँड बँकिंग प्रेझेंटेशन स्किल, कम्युनिकेशन स्किल आणि अपार्ट फ्रॉम दॅट आम्ही मुलींना ॲक्च्युली एम्प्लॉयबिलिटी स्किल्समध्ये खूप सारं ट्रेनिंग देतो. जसं मॅम म्हटलं तसं यावेळेस ॲक्च्युली तुम्ही बघाल की त्यांना टेक्निकल ऑल्सो ट्रेनिंग आम्ही जास्त देण्याचा प्रयत्न करू, ॲप्टिट्यूड त्यांना इम्प्रूव्ह करण्यासाठी त्यांना जास्तीत त्यांना इन्व्हेस्टमेंट करू आणि बियॉन्ड दॅट आम्ही त्यांना सपोर्ट करतो की इंटर्नशिप आणि प्लेसमेंटसाठी रेडी कसं करायचं, इंटरव्ह्यूमध्ये कसं अपियर व्हायचं, कसे आन्सर्स द्यायचे, ग्रुप डिस्कशनमध्ये कसं अपियर व्हायचं, ॲप्टिट्यूड कसं तयार करायचं, ॲप्टिट्यूड प्रिपरेशन कसे तयार करायचे, या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही खूप सारे इन्व्हेस्ट करतो. आणि जसं मॅडम म्हणलं इतके सारे पार्टनर्स आपल्याबरोबर ते काम करतात, या पार्टनर्सबरोबर की आम्ही शोल्डर टू शोल्डर म्हणजे खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांच्याबरोबर काम करतो की जेणेकरून मुलींना प्लेसमेंट्स आणि त्यांना इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी एक्सपोजर खूप सारं चांगल्या कॉपरेटमध्ये मिळतं. सो दॅट्स व्हॉट द प्लॅन इज, हाव वी कॅन वर्क टुगेदर ऑल ऑफ अस, आवर पार्टनर्स, यु नो आवर वेल विशर्स, फाउंडेशन स्टाफ अलॉन्ग विथ मॅनेजर टू टेक दिस फाउंडेशन फॉरवर्ड फॉर नेक्स्ट 25 इयर्स विच इज सो स्ट्रॉंग ऑलरेडी अँड टेक इट टू द नेक्स्ट.